तर आजो आंब्याची साठव बघा, साठांचो प्रोग्राम चाललो आमचो. पुणग्याचो घालूचो चाललो. एकट्यातच माझा माझं बी तुझं नाही नाही तुझं आंबे कोणी या केलंय, मी केलंय मगाशी बसून. हे बघा आंब्याची साठा. त्या दिवशी बघितलंच असेल एका व्हिडिओत. त्यावेळी गडबड होती लग्नाची जरा, आणि आज पुणग्याची गडबडा. हे बघा आंब्याची साठा कशी व्यवस्थित आपल्या गावठी पद्धतीत घालतो. हां, खरं बऱ्याच जणांचा प्रश्न होतो, एका साईजमध्ये मिळतात का काय साठा? साईज आहे बघा, ताटांची साठा बघा, ताटात तेवढी बघा, ही बघा समजा ताटा. जर ताट मोठा असला आणि ह्या ताट लहान हां, ताता पण या प्रश्न होतो का एक करायचं. हां, चष्म्या कधी चष्म्याचा पुसवाय जर थांब रे. तर या ताट लहान आणि या ताट मोठा, तर त्या साईज प्रमाण कापूक गेला तर मोठा तर फुकट जाता, तो फुकट जाता. म्हणून तर लहान बरोबर मोठा, म्हणजे त्याच्यात तर मिळा नाही आता. इला लक्षात. असं चाललंय ते. ताटा ही बघा मोठीच सगळी, ही बघा. आणि ही सगळी साठा हापूस आंब्याचीच साठा होत आपल्या. रायवळ आंब्याची नाही. बऱ्याच जणांचा यो प्रश्न, रायवळ आंब्यांची साठा घालतास काय? तर रायवळ आंबे आमच्याकडे नाही येतात, तसे आमका खाऊक नाही येत. तुमच्याकडे असले तर पाठवून द्यावा. तर ही सगळी हापूस आंब्याची साठा आहे. तर हे बघा, बऱ्याच जणांका तळलेले गरे होते फणसाचे, तर आमच्याकडे आता रेडी आहेत. रेडी म्हणजे गावक लगेच नाही मिळायचे, ऑर्डर द्यायची लागतं आधी. पाव किलोची पाकिटं तयार आहेत. आधी ऑर्डर द्यावा, नंतर मग तसं काम करता येतं आमका. आणि हे तर मित्रांनो, हे नुसते आपल्या साध्या तेलातले नाही आहेत, गोड्या तेलातले नाहीत, तर कसले तेल? खोबरेल तेलातले आहेत. घरात काढलेला तेल, खोबरेल तेल त्याचे असते. कारण खोबरेल तेलातले गरे टिकतात आणि गोड्या तेलातले खराब होतात, टिकत नाही जास्त. टिकत नाही, गोड्या तेलातले खराब होतात पटकन. आणि एकदम तंतोतंत माप असता एकदम. हे बघा, वर 4 ग्रॅम अधिक टाकूचे आम्ही. काटावाल्याचा भाडा झालो बंद आपणच होता. अशा प्रकारे आम्ही साठांचो प्रोग्राम जोरदार चालू केलेलो. आंबे सपत इले. तसा बघू गेलास तर परवडत नाही. कसा माहिती आहे? परवडत नाही, अजिबात परवडत नाही खरं सांगायचं तर. मिक्सर घालावं लागतं त्याच्याशिवाय. मिक्सरचे बिल पण येतात, मिक्सरचा म्हणजे बिल पण येतात. आणि खरा म्हणजे तर आंब्याची पेटीच घेऊ गेलास तर 5-1 हजार रुपये 60 आंब्याची. आणि एका साठात हे बघा, एका ताटात 2 आंब्याची साठा, 2 आंब्याची साठा काय होता? 2 आंबे लागतात. मोठा ताट असला तर 3. हा, ते बघा काय सांगतात. फिरवलं बसले तकडे बघ. हे बघा, भाऊजी बसले मॉप दिवसांनी आज घरातच पराक्रम करून. तर एक साठ 2 आंबे लागतात. एका साठाक ना 2 आंबे लागतात. एकदम मोठा असं तर त्याका 3. हा, असा. त्यामुळे परवडत नाही. हापूस आंबे लय महाग आहेत, देवगड हापूस. हा, जर सकाळी साठ घातला तर दुपारी त्याच्यावर एकदा घालायचा. आपला जाड एकदम म्हणजे ते वडी आहे 4 काय 3 दिवस घालूचा लागता. एवढी परफेक्ट तुमका साठा ही बघा हेच मिळतील. बाकी काही मिळणार नाही. गुटळा असताला नाही, जाड तसा हुशार आता तोंडात नाही बोलता म्हणून. आंबे आमच्या कलमाचे बघते आधी. आंबे तू इकूच नको, साठाच घालूया आपण. आंब्यात फसाक होता लय, ते खराब होतात, हे होतात, ताव होतात, लय सांगतात. आमचे आंबे खराब होत. अरे खाऊन झाले, आम्ही खालोच नाही एक पण. तुम्ही ना पाठवणार आहे. पाठवून दिले ना 2 पेटी आणि 2 पेटी कधी भाऊजी. तर बघा, अशा प्रकारे अशी साठा घातलेली आहेत. आणि आता ही सुकत घालू. प्रयत्न बघा आमचे किती आहेत ते चालू. घरे तळण्याचा कार्यक्रम पावसात चालू होता, पण आम्ही आता चालू केला बऱ्याच जणांची ऑर्डर आहे म्हणून. आणि हा बघा, आम्ही सगळा घरगुती बनवतो.
असं त्याच्यात केमिकल वगैरे असं काही वापरीत नाही हो. हे बघा हे अशा प्रकारे पूनमताई आमची साठं घालते. हे जरा हे करावं. मी फक्त सगळ्यांना पाठूचा काम करतोय. ते कवलं ह्याच्यामध्ये ऐसून न्यावा गाडीवर न्यावा. गाडीवर जर व्यवस्थित नाही ठेवले तर सकडे तरी जाता. त्यामुळे ते मोठे आला आम्हाला हे दलाली. पण करा. तर अशा प्रकारे ही बघा आमची साठं घालून झालेली आहेत आंब्याची. ह्यो दररोज तो प्रोग्राम. आणि उद्या फणसाची घालणार. हे बघा फणस काढलेले आहेत आणि फणसाची घालणार मस्तपैकी. ह्या भांडी देऊचो पगार देऊचो लागतं. या मोठो कार्यक्रम हा भांड्यांचो. एवढा सगळा करूसाठी भांड्यांचो मोठो प्रोग्राम असता तो. भांड्यांचं ॲप होता. भांड्यांचो ह्यांचो लई व्याप होता आणि माका बडबडतात मग. तरी बघा यांका 7-8 उन्हा दाखवची लागतात चांगली साठांका. साठांचो थाट घालण्यासाठी ताटा भरपूर लागतात. जाऊ मी जातोय बरोबर. एका खास बघा किती पत्र्यावर चढायची. आम्ही चढत माका होतो. काज नाही, माका व्यवस्थित तर ठेवची होती. काय सांगत काय नको जाते नी बघला ह्या दांडक्याची हळी लावची होती. तू चांगलं हकडे घाल. आधी ताटा घे तू घाल. चल मी आला. हवाई चाल दर्शी वर घेऊया जरा. असा दे ना तकडे घाल साठा. कडक नाही राहतली तेवढी. साडीवर घेऊची हळू घे. सकाळी सक त्याला शा काय हातातला ठेवायची. बघा कशी सुकूची लागतात आणि काय प्रयत्न ते बघा आमचे. प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. असो आमचो घरगुती प्रयत्न आहे हो. ही फणसाची आहेत आणि हकडे काय केलं ना हे वडी आहेत ना गो. असे काय कापलं जरा छोटे नाही कापलं. हे बघा पुणग्यान घातल्यान साठांचो थाट. आणि पुष्पान घातल्यान भांड्यांचो. भांडी घासून नाही गेला जेवण करून गेला. चला मंडळी जाऊया पुन्हा भेटूया. साठा आता खाताना बघूया. खाऊचा काही दिसतच नाही. अशा प्रकारे नेम तरी ठेव. अशा प्रकारे करीत राहतो. वाकडा अजिबात करू नको. हाय दी काय माका समजत नाही की एवढं कोळो आहे की किती वेळा घालून झाली. दे पार्सल कर पुढे. पुणग्या बरोबर ठेवलाय ना. पडला बिडला तर माझ्यावर यायचा. पडत नाही. हा बघ तू काय एका साईडीक जाता एका साईडीक राहता आणि मध्ये गॅप पडता म्हणून सरळ ठेवची लागतो. ता काय ता तू बघ माका सांगा नको. उठ दे मी ठेवूचं काम केलं. पत्र हल्लो तर माझ्यावर येत. चल अरे आता डायरेक्ट कॅमेरा सकट खाली. मस्त साठा झाली आहेत ती सगळी घेऊन झालेली आहेत. अकाउंटवर तसे पैसे इले असती. येतात पाठच्या गाडी. मग ये जरा चढान बघूचा लागतं. तर खाली उतरतस नाही तर मी उतरते खाली. हा हा चाला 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 चाला. आणि तुमका ह्या हव्या ना कोकम सरबत हव्या. किती हव्या आता. 3 बाटले. जाऊ दे पुढे. चाला, ठेवते. ती बघा डोरा लावलेली तू काय पाठी. केला? बरे आहेस ना. ती बघ पाठी गेली पण ना. चाला हा चाला. चल गो पुणग्याच्या नाही मग माझा काम राहू त्याला. माका घराकडे गाई घालती मी जाते आपलं. तर चला मित्रांनो तर बघितलास अशा प्रकारे साठांचा प्रोग्राम होतो. आणि माझी घराकडची कामं राहली आहे साठांच्या नादात ताटा देत. तर आणि ढोरा पण इली पाटी. तर पुन्हा एकदा ज्यांची कोणाची देवची ऑर्डर इलेली आहे त्यांनी पुन्हा एकदा कॉल करा. नाहीतर कसं होईल तुमची देवची राहतील आणि मग पुन्हा परत माका गाडी घालशाल. हडी हडी घराक पण घ्या असा काय गालावरात घेऊ काय गो. असं काय काल नाचत होतस ना हळदीत. आता येतेलच डान्स तुझं टाकते बरोबर.
आई ग धावून हैराण होऊ झाला. तर चला मंडळी आत्ता येत थांबाया, नंतर दुपारी भेटूया. तोपर्यंत बाय बाय.